नमस्कार. बारामती लाईव्ह प्रतिनिधी ज्ञानेश्वर वाघमारे. मी तळेगाव या ठिकाणी नवलाकुंडे गावचे माजी आदर्श लोकप्रिय सरपंच दत्तात्रय अण्णा पडवळ, स्वयंभू फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, माणूस आपल्या हक्काचा अशी त्यांची ओळख. त्यांची मावळ तालुका अध्यक्षपदी सनराइज मेडिकल फाउंडेशन यांच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. ते फाउंडेशन काय काम करतं, कशा पद्धतीत काम करतं आणि ज्या अध्यक्षपदावर त्यांची निवड झाली आहे त्या अध्यक्षाबरोबर आपण बोलूयात. तुम्ही इथून पुढे काय काम करू शकता, काय काम करून दाखवता मावळ तालुक्यातील लोकांना. आणि त्यांचा वाढदिवस पण आहे 14/12/22. चला तर आपण त्यांच्याशी बोलूया. सर, तुम्ही त्या पदावर तुम्ही कार्य करत आहात, त्या कार्याची थोडी ओळख आम्हाला सांगू शकता का आमच्या मावळच्या जनतेला? त्यांच्याशी बोलूया. सरपंच दत्तात्रय पडवळ. नमस्कार. आमचे स्वयंभू फाउंडेशनच्या माध्यमातून मावळ तालुक्यामध्ये अनेक विकास कामांच्या संदर्भामध्ये असतील, अनेक इतर कामांमध्ये असत हे काम करत असताना सनराइज मेडिकल फाउंडेशनच्या आमचे सहकारी मित्र रोशन मराठे यांनी माझी 2 दिवसापूर्वी निवड केली. हे मेडिकल फाउंडेशनमध्ये काम करणारं हे आमचं सनराइज मेडिकल फाउंडेशन आहे. त्याच्यामध्ये मावळ भागातील, ग्रामीण भागातील जनतेला आपण सांगू इच्छितो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की त्या ठिकाणी कुठल्याही रोगावर तुमची जर शस्त्रक्रिया करायची असेल तर ती आम्ही मुंबई, पुणे यातल्या टॉपच्या टॉप दवाखान्यामध्ये फ्री ऑफ कॉस्टमधून करून देण्याच्या ह्या आमचं सनराइज फाउंडेशन हे काम करत राहील. आम्ही स्वयंभू फाउंडेशनच्या माध्यमातून जे काम करत होतो, सामाजिक बांधिलकी म्हणून जी कामं करत होतो तेच काम पुढच्या काळामध्ये आमच्याकडनं या सनराइज फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आज मला आनंद वाटतो की ज्या लोकांना पैसे भरण्यासाठी नाही दिले, ज्यांची मेडिकलवर काही अडचणी निर्माण होतात, त्या लोकांना जर आपण ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून जर मदत करू शकत असेल तर एक मला त्याबद्दल आनंद वाटतो. आणि आज ते फाउंडेशन तुमच्या कुठलीही शस्त्रक्रिया, तुमची हार्ट अटॅक असेल त्याच्यामध्ये अनेक लोकांना येत असतात, त्याच्यामुळे पोटाची शस्त्रक्रिया मुले असतील तर त्यासुद्धा आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो डोळ्याची शस्त्रक्रिया असेल ते सर्व आहेत. त्याचबरोबर तुमच्या बाकीच्या सांगायचं म्हटलं तर मूळव्याध आहे, बाकीच्या सगळ्या आपल्या शरीराला जेवढे रोग जडलेले आहेत त्याच्यामध्ये कॅन्सरसारख्या रोगावर सुद्धा आम्ही शस्त्रक्रिया फुकट करून देतोय. आज कॅन्सरचं प्रमाण सर्वात जास्त आहे. त्याच्यानंतर एखाद्याच्या लहान मुलाला छिद्र असतं, लहानसं छिद्र असतं, त्याच्यामुळं हाडला छिद्र असल्यामुळे त्या मुलाला सुद्धा दगावण्याची शक्यता असते. तर ती एखाद्या कुटुंबाला जर तिथं मदत लागत असेल तर आमच्यासारखं सहकारी त्या या फाउंडेशनच्या माध्यमातून करत आहे. अनेक लोकांना बायपास करावं लागते, त्यांनाही त्या ठिकाणी आमच्या या फाउंडेशनच्या माध्यमातून मदत केली जाणार आहे. माझा नंबर, मी सगळीकडे माझा ॲक्टिव्हिट असतो. एक फोन केला की आम्ही त्या पेशंटचे सर्व रिपोर्ट घेऊन ते रिपोर्ट पुढच्या जे हॉस्पिटलमध्ये आम्ही काम करतो त्या हॉस्पिटलला पाठवण्याचं काम आमच्या माध्यमातून होतं. आणि त्या डॉक्टरांची चर्चा करून त्यांना कधी त्या ठिकाणी ऑपरेशनसाठी किंवा त्याच्या कुठल्या शस्त्रक्रियेसाठी बोलवायचं हे आमचं काम राहणार. आणि भविष्यकाळामध्ये आमचा एक उद्देश आहे की आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन रविवार आणि शनिवार या 2 दिवसामध्ये प्रत्येक गावामध्ये एक दिवस काढून त्या गावातल्या संपूर्ण लोकांना जी मेडिकलची आवश्यकता आहे, म्हणजे तुमच्या गोळ्या औषधं असतील त्याच्यामध्ये चांगले MD डॉक्टर पुण्यामधून त्या ठिकाणी येणार आहे. आणि त्या डॉक्टरांच्या माध्यमातून आम्ही काय करणार आहे की मेडिकलचे जे पण म्हणजे मेडिकल औषध लागतं ते सुद्धा आम्ही जागच्या जागेवर देणार. त्याचबरोबर जिथं कोणाचे काही आरोग्यासंदर्भातल्या काही हे असतील, समस्या असतील तर त्या समस्या जाणून त्याचे काही रिपोर्ट असतील ते सुद्धा बघितलं जाऊन त्या व्यक्तीला घेऊन आम्ही संबंधित हॉस्पिटलमध्ये चांगल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून त्यांच्यावर त्या शस्त्रक्रियासुद्धा पुढच्या काळामध्ये या सनराइज फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करणार. मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की मला खरोखर माझा वाढदिवस साजरा झाल्यासारखं वाटतं. कारण एक चांगल्या फाउंडेशनवर काम करण्याची संधी मला या निमित्तानं भेटते. माझा उद्या 14 डिसेंबरला वाढदिवस आहे. अनेक सहकारी मित्र भेटायला येणार आहेत, अनेक लोक गिफ्ट देत असतात, पण मला हे गिफ्ट सर्वात मोठं गिफ्ट